होईल काय? बसलात लाईनीत अगदी मांडी घालून बसले. आता मी काय बोलते ते ऐकायचं. हे पण मला खूप गरजेचं होतं. तुम्हाला माहिती आहे गावाला माती किती असते, त्याच्यामुळे आपल्याला ताईने दिलेले गिफ्ट सांगते. हे बघा, हे सगळं बियाणं त्यांनी दिलेलं आहे वेगवेगळं. मी तर तुम्हाला सगळ्यांना सांगेन की कोकणातले रस्ते सध्या खूप खराब आहेत. आणि फायनली बघा आम्ही घरी आलेले आहोत. आता आल्या पहिला काय केलं असेल तर सगळ्या झाडांना अगोदर पाणी घालून घेतलं. पाणी भरलं सकाळी उठल्या कुणाल गेला बघा ट्युशनला, त्याच्यामुळे ते सगळं आधी करून घेतलं. सगळं जागा थोडी चेंज केली पाण्याच्या वगैरे, पण ड्रम वगैरे सगळं चेंज करून टाकलं. वॉशिंग मशीन आहे ना ती पण काढली इकडनं. आणि सगळं ना इथं ओलं व्हायचं. सगळं जे धान्य वगैरे आणलं ना ते सगळं मला इथे अरेंज करायचं आहे, त्याच्यामुळे जागा चेंज केली. आणि वॉशिंग मशीन खराब झाले का त्या बोर्ड खराब झाले काय माहिती पडत नाही आहे. तुम्हाला पसारा दाखवते एक मिनटं. हे बघा सगळं सामान, हे सगळं डीमार्टचं सामान मी आणलेलं आहे. आणि हे असं सगळं हॉलमध्ये म्हणजे सकाळपासून सगळं आवरावरच चाललेलं आहे. हे बघा हे सगळं धान्य वगैरे आणलेलं गाडीतनं सगळं खाली केलं सकाळी सामान. तेच करत होती म्हटलं चला व्हिडिओला आपल्या सुरुवात तरी करूया. हे असे म्हणजे थोडं ड्रम वगैरे इथे ठेवले. मशीन इथे घेतली मी, पण जरा प्रॉब्लेम झाला, मशीन चालत नाही आहे. चालली मगाशी आणि परत बंद झाली. इथे कसं बोर्ड हा लावला आहे, मला वाटतं हा बोर्ड खराब झाला आहे वाटतं हवाला, कारण मशीन तर चालू आहे. आता मगाशी पण लावली तर फिरली आणि परत बंद होते. त्या बोर्डमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. ही बघा ही झाडं आपली आणलेली, आपला एक सबस्क्रायबर ताई आहेत त्यांनी आपल्याला ही झाडं दिलेली आहेत. आणि ही जी झाडं आहेत ना ती माझ्या आईकडची आहेत. आणि ही दापोलीवरनं आणलेली ती झाडं सगळे लावायचे आहेत. परत संध्याकाळच्या वेळेस करेन, कारण आत्ता ना भरपूर काम आहे. आता आमच्याकडे की नाही हा बोर्ड आहे ना तो रिपेअर करायचं काम चाललं आहे. ते बघा तिकडे मशीन, मी आता वॉशिंग मशीन लावली होती तर चालू झालेली. ह्या बोर्डमध्ये काहीतरी खराबी आहे. कपडे जवळजवळ 3 दिवसाचे कपडे आहेत. म्हणजे हाताने धुवायला गेली तर भारी पडेल खूप. होईल काय? चालू झाला? व्हेरी गुड, चांगलं आहे. आता मशीन पण चालू होते. मग पेटला काय झालेलं? वायर झालेली. फिरू बटन बघूया मशीन फिरते का. हा फिरली. अरे वा, चला माझं काम झालं. 3 दिवसाचे कपडे, मला टेन्शन आलं होतं. बोर्ड बिघाल ना. चला चालू केलं, बरं झालं. थँक्यू व्हेरी मच माझं काम केल्याबद्दल. आता फक्त ह्या गोण्या आहेत ना, ह्या फक्त जरा बाहेर काढ धान्याच्या, मग मला झाडू बिडू काढतात इकडनं. टेस्टर होता आपला, काय झाला कुणाला विचारा बाई. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. फायनली गावी आलेलो आहोत. जाम हैराण झालो आम्ही. रात्री आम्हाला घरी यायला 1:15 वाजला. इतका रस्ता खराब, बाप रे, हैराण. कुणालचे बाबा जाम थकलेत, आता झोपलेत ते. त्यांना सांगितलं आज अजिबात काही जास्त असं काम करायचं नाही, आराम करा म्हणून, कारण भरपूर त्रास झाला येते वेळी. खूप रस्ते इतके खराब, म्हणजे रस्त्यावरती खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता, अशी परिस्थिती. इतके आपले कोकणातले रस्ते ना खराब झालेले आहेत. आणि सामान वगैरे जे आणलेलं आहे ना ते सगळं लावायचं काम चालू आहे. बरंचसं सामान मी आणलेलं आहे, तुम्हाला मी दाखवणार आहे मी काय काय आणलं आहे ते. पण अगोदर सगळं घरातलं ना काम आटपून घेणार आहे. कुणाला गेला आहे ट्युशनला, तो आता येईल. तुम्हाला सांगते आता वाजलेत 2:15 वाजलेत. आणि आजचं वातावरण असं आहे की पाऊस पडेल काय, म्हणजे मळब बघा कसं असतं तसं वातावरण. सकाळपासून ऊन नाही पडलेलं आहे. आपल्या एका भाऊंची कमेंट होती की ताई तुम्हाला म्हणजे कसं वाटतंय मुंबईला जाऊन 1 वर्षानंतर. ते ट्रॅफिक, गाड्यांचा आवाज तर मला अजिबात आवडलेलं नाही आहे. मला जायचंच नव्हतं मुंबईला, पण कुणालचे बाबा जबरदस्ती मला घेऊन गेलेले आहेत की चल निदान 2 दिवस तरी जाऊ नये. नाही तर म्हणजे अजिबात इच्छा नव्हती मुंबईला जायची. चला असू दे, जे काही आहे थोडंसं चेंज मिळाला असं मी म्हणेन. की जे माझं रुटीन चालू होतं ना गावी, त्यापासून थोडासा चेंज मिळाला. आणि अजून एक गोष्ट सांगते, तुमच्या बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या, मेसेजेस होते की ताई या आमच्याकडे. मी कांदिवलीला राहत होती, तिकडच्या आजूबाजूच्या एरियामध्ये पण भरपूर आपल्या ताईंनी मला सांगितलं की या तुम्ही पण, म्हणजे कॉल पण आले होते.
पण माझ्याकडे वेळच कमी होता त्याच्यामुळे नाही जमलं. मी आता तिथे गेली ना म्हणजे माझ्या सासरी पण आणि माहेरी पण असं टाईम सगळं मॅनेज करून सगळं मी केलं, अरेंज केलं सगळ्या गोष्टी. कारण कुणालचे बाबा पण सकाळी जाऊन त्यांची कामं करून आले एखाद दिवसामध्ये आणि मग नंतरला बाकीच्या ठिकाणी तिकडे जायचं होतं ना, तिथे आम्ही जाऊन आलो. म्हणजे वेळ कमी होता आमच्याकडे, त्याच्यामुळे मला इच्छा असून पण तुमच्याकडे नाही यायला मिळालं. पण नेक्स्ट टाईम जेव्हा मी कधी येईन मुंबईत, म्हणजे आता लगेच येईन याची गॅरंटी नाही. आता नको वाटतं आहे ते तिकडे जाणं, पण कधी आलीच तर जरूर तुम्हाला भेटीन. पण मी तुम्हाला सर्वांना सांगेन व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्ही जर का या साईडला आलात ना, तरळ्या साईडला, तर नक्की तुम्ही या आमच्याकडे. मला खूप आवडेल. अगदी आग्रहाचं निमंत्रण आहे तुम्हा सर्वांना. आणि कुणाल पण जाम खुश होता की आई किती जणं तुला बोलवतात घरी भेटायला वगैरे, त्याच्यामुळे त्याला पण असा भरपूर आनंद झाला होता. तो पण जाम खुश होता. तर चला आता बाकीचं जे काय आहे ते तुमच्याशी शेअर करेन मी. आता माझ्या घरात तर थोडंसं नाही, भरपूर काम माझं बाकी आहे. सकाळपासून चालूच आहे माझं. कुठं हळूहळू म्हटलं करून घेईन. पण जे काही वस्तू आणल्यात ना मी तुमच्याशी शेअर करते, तुम्हाला दाखवते. दादाला उठव. हे बघा मुलं आलेत आमच्याकडे. शाळा सुटली तुमची? आत्ता सुटली ना. हे बघा सामान तुमच्यासाठी खाऊ आणलाय मी. हा तर त्यांना मी सांगितलं होतं हे खाऊ नाही खात तुम्ही? नाही खात. आता दादाला त्रास देते. बसलात लाईनीत, अगदी मांडी घालून बसले. आता मी काय बोलते ते ऐकायचं. आपले एक ताई येतात, म्हणजे आपले व्हिडिओ बघतात ना, त्या भांडुपला राहतात. पण त्यांनी सांगितलं नाव नका सांगू म्हणून मी त्यांचं नाव नाही सांगत आहे. त्यांनी आरोही आणि मृण्मयीसाठी ना खाऊ पाठवलंय. तर ह्या बघा, ह्या त्या पिशव्या खाऊच्या. म्हणजे त्या आम्हाला की ना अचानक भेटल्या. अचानक म्हणजे घाई गडबडत आम्ही होतो येतेवेळी भांडुपला, आम्हाला त्या रस्त्यात भेटल्या आणि त्यांनी सांगितलं आरोही आणि मृण्मयीला हा खाऊ द्या. तर हा तुमचा खाऊ घ्या, बघू दे करून खाऊ आहे तुमच्या तिघांसाठी. हा माझ्याकडनं. विराट काढ खाऊ. आणि हे बघा, हे पेन आहेत ना, आपल्या वैशाली ताई आहेत, त्यांनी हे पेन दिले होते. तर हे की नाही तिकडे मुंबईला होतं तेव्हा आविष्कार, सई आणि अक्षरा ह्यांना दिले थोडे, आणि बाकीचे पेन हे ह्या मुलांसाठी आणलेत. मग कसे दिसतात पेन? ते वरती ते हे असतं त्याच्या टोकनवरती ना, हे बघ प्लास्टिक सारखं असतं बघ. हा, ते काढा बरोबर, तरच ते लिहिणार. निघालं. आता कुठले हवे ते चूज करून घ्या सगळ्यांनी. कलर भांडू नका. पण चालू आहे चूज करून नाही दे, मी देतो ते द्यायचे, त्याच्या दादाला द्यायचे, नाही तर भांडण करतील ना. त्याला द्यायचे. साहिल तुम्ही पेन जास्त नाही यूज करत ना? हा आरोही, आम्हाला आतापासूनच पेन आहे. पेन वापरतो तुम्ही? आम्हाला वाटलं पेन्सिल वापरता. तू पण पेन वापरतो विराट? आणि साईला हा बघ, सगळ्यांना सारखे वाटले बघ काकाने. हा पकड, तुझा साई दादा झाले 5 का 4 आहेत? 4. आणि साई ह्याच्याकडे दे साईड. तो दे ना बरोबर. अरे बुरमाळातले येतात ना गुरं, हा येतं. आले होते दुपार. की आम्ही नाही लिहिला, तर वाळूत खेळत होता, चावली पायात मस्ती. हा, कुठली माशी चावली? काय माहिती, मग काय केलंस मग? काय नाही. दादा झोपलेलं, दादाला तुम्ही उठवलत ना? दादाची झोप नाही झालेली आहे का रात्रभर? राखण करता थांबवली. हां, नाही सामान ते मला ठेवायचं आहे, दाखवायचं ना सर्वांना काय काय आणलंय ते. म्हणून आपल्या ताई बघतात ना आपले व्हिडिओ, त्यांना दाखवायचं सामान, म्हणून मी असं पसरवून ठेवलंय. आता त्यांना दाखवते सगळं मी. चला तर सगळ्यांनी थँक्यू म्हणा. थँक्यू. गिफ्ट दिल्याबद्दल आमच्या ताईंना. काय म्हणा, काकी म्हणता का ताई म्हणा? काय म्हणाल? सगळ्यांना काकी म्हणा. जसं मला काकी म्हणता ना, मग आपले व्हिडिओ बघतात ना त्यांना पण काकीच म्हणा. बोला बघू दे. थँक्यू. पुढे थँक्यू काकी. वे, हा बरोबर. ही मुलं की नाही छोटे छोटे गिफ्ट दिले ना तरी मग खूप खुश होतात. म्हणजे तुम्हाला मी सांगते, साधा चॉकलेट जरी दिलात ना तुम्ही 1 रुपयाचा, ही मुलं इतकी खुश होतात ना. त्याच्यामुळे मला ही मुलं की नाही खूप आवडतात, तिघं पण. हो की नाही?
छान आहे, सगळ्या मस्त आहे. मी बघितल्या, छान आहे ना मला. तुम्हाला आवडतं ना असं सगळं. तुम्हाला की नाही मी आता सामान आणलेलं आहे ना ते दाखवते, कारण आपल्या बऱ्याच ताईंना आवडते शॉपिंग केलेली, त्याच्यामुळे ते शेअर करते. तर हे बघा, हे आपलं धान्य जे रेशन कार्डवरती मिळतं ना, तर मुंबईमध्ये मग ते कुणाचे बाबा हे दिवाळीचं भेटलेलं आहे. हे 100 रुपयाला भेटलेले हे 4 पॅकेट घेऊन आलो. सगळ्यात महत्त्वाचं हे बघा, हे मला हवं होतं. हे मी डीमार्टमधनं सगळं सामान खरेदी केलं आहे. हे मला काहीतरी 50 रुपयाला पडलं आहे, पण हे खूप गरजेचं होतं बाथरूममध्ये, त्याच्यामुळे हे घेतलं. ह्या गोळ्या आहेत आणि हे साबण वगैरे सगळे आहेत. हे बेसिनचं बघा असतं ना, हे ड्रेन क्लीनर ते आहे. हे ओढूनचे 2 पॅकेट घेतलेत. हे म्हटलं बाथरूममध्ये आणि टॉयलेटमध्ये यूज करता येतील म्हणून. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा बघा, मोती साबण कुणाच्या बाबांचा. ह्या वेळेला काय झालं, दिवाळीमध्ये मोती साबण इथे गावी म्हणजे हा मिळाला नाही सँडलचा. त्यांना हा साबण खूप आवडतो, म्हणजे दरवर्षी त्यांची सवय आहे की मोती साबण आणून दिवाळीच्या दिवशी आंघोळ करायची, पण यावेळेला नाही मिळाला. त्याच्यामुळे आता मी डीमार्टमध्ये गेली ना, तर समोर दिसला, मी घेतला आणि त्यांना दाखवला. काल ते खुश पण झाले. नंतर हे थोडंसं खायला वगैरे आहे, फरसाण वगैरे असं सगळं आहे. ह्यात पण बघा फरसाण आहे. हे ते मी फॅक्टरीमधनं घेतलं ना, ते बघा हे फरसाण आहे. त्यात मी काढत नाही, असं तुम्हाला दाखवते वरचेवर. हे बिस्किट वगैरे. आणि आपल्या बऱ्याच ताई की नाही मला विचारतात की तुम्ही मसाला कुठला यूज करता, तिखट मसाला. तर हा बघा, हा मी डीमार्टचा मसाला आहे ना, हा मी वापरते. रेड चिली पावडर छान असतो हा मसाला. हा 1 किलो मसाला मला वाटतं काहीतरी 250 रुपयाला काहीतरी पडला आहे. आणि छान असं तिखट वगैरे मस्त असतो. तर हे बघा, हे असं. ही साखर माझ्याकडे संपायला आली होती म्हणून ती घेतली. पॅकेट आहे, ती मॅगी आहे, हे चण्याचं पीठ. असं छोटं मोठंच आहे, बाकी असं काही एक्स्ट्रा असं काही नाही आहे. हे हार्पिकचं हे सगळं खाण्यापिण्याचं जास्त आणलेलं आहे, कारण बहुतेक सामान ना माझ्या घरात आहे भरलेलं ऑलरेडी. त्याच्यामुळे ह्या चाट मसाला, हे मॅक्रोनी असतं ना, हे चकल्या, ते गूळ आहे ते. आणि हा रवा ना माझ्याकडे भरपूर लागतो. म्हणजे समजा महिन्याला 3 ते 4 किलो रवा मला लागतो नाश्त्यासाठी. आणि हे मॅगीचे पॅकेट. आणि सगळ्यात महत्त्वाचं, थांबा 1 मिनिट, हे बघा, हे पाय पुसणी असतं ना, ते मी घेतलेत. हे पण मला खूप गरजेचं होतं. तुम्हाला माहिती आहे गावाला माती किती असतं, त्याच्यामुळे मातीमुळे सगळं ना लागतात हे पायपुसणी. तर हे असे मी 3 घेतलेत आणि 3 माझ्याकडे आहेत घरात, त्याच्यामुळे बरं आहे. हे एक पायपुसणी मला 50 रुपयाला पडले. हे घेतलं. आणि कुणाला ते सँडल पण घेतले ना, कुणाला सँडल घेतले एक बाटाची, ती आता बाहेर त्यांनी वापरायला काढली, त्याच्यामुळे दाखवत नाही तुम्हाला आता. हे सगळं. आणि ही फ्रुटीची बॉटल एक. हां, हे सगळं खरेदी केलेलं आहे. आणि अजून आपले एक ताई आहेत, आता ज्या भांडुपला राहतात, आपले सबस्क्रायबर आहेत, पण त्यांनी सांगितलं की ताई माझं नाव नका घेऊ, त्याच्यामुळे मी त्यांचं नाव नाही घेत आहे. मग त्यांनी जे पाठवलं ना गिफ्ट, ते तुम्हाला मी दाखवते. तर त्या वस्तू दाखवायच्या आधी तुम्हाला मी कॅलेंडर दाखवते. हे बघा, मी डीमार्टमध्ये गेली ना खरेदी करायला, पहिला मी हे कॅलेंडर उचललं, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे इथे कॅलेंडर ना काल मिळायचं मिळत नाही गावी, 2023चं. आता आपल्याला ताईने दिलेले गिफ्ट सांगते. हे बघा, हे सगळं बियाणं त्यांनी दिलेलं आहे वेगवेगळ्या प्रकारचं, आणि किती आहेत बघा. परत हे ना हँड ग्लोव्ज असतात ना, ते बघा आहेत दिलेले. ह्यात पण ना हँड ग्लोव्ज आहेत. आणि आता सगळ्यात महत्वाचं टूल्स दिलेत त्यांनी. हे बघा, हे असं त्यांनी दिलेलं आहे. हे सगळं आपल्याला भाजीपाला लावताना उपयोगी पडणार आहे. आणि हे बघा, हे म्हणजे मी हे जेव्हा बघितलं ना सामान, सकाळी मी जेव्हा खोललं आणि मला इतका आनंद झाला ना,
कुणालच्या बाबांना पण खूप आवडलं. मी त्यांना सकाळी लगेच कॉल केला आणि त्यांना सांगितलं की ताई आम्हाला भरपूर तुम्ही हे दिलेलं गिफ्ट आवडलं आहे. कारण हे भाजीपाला आणि हे बियाणं म्हटलं ना की मी पण खुश होऊन जाते. त्यामुळे हे बियाणं जेव्हा मी बघितलं ना तेव्हा मला म्हणतो ना आनंद गगनात पावत नाही असं झालं होतं मला. इतकं मला हे आवडलं बियाणं बघून. आवडीचं काम आहे ना आपलं म्हणून त्याच्यामुळे हे आवडलं सगळं तसं. आणि अजून पण आहेत. 1 मिनिट मला ना बघायला ते बरोबर ठेवलंय ते. आता हे बघा हे आमच्या सासूबाईंनी दिलंय मला. हे असे हे असलं मला ना खूप आवडतं. 6 पीस आहेत. छान आहेत. चहा वगैरे प्यायला कामाला येणार. आणि अजून आता मी कुणालचे कपडे दाखवते तुम्हाला जिथे त्या मामीने त्याला घेतले. तर कुणालच्या 2 मामी आहेत ना त्यांनी घेतलेले आहेत कपडे. हे पॅन्टी आहेत. कुणाला अजून एक पॅन्ट घातली वाटतं. हां म्हणजे एक पॅन्ट घालून पण झाली. त्या टी शर्ट घेतलेले आहेत. ही एक टी शर्ट आणि हा शर्ट आहे ना ते आपल्या ताई आहेत वैशाली ताई. वैशाली ताई चेंडेकर बघा तुम्हाला माहिती आहे त्यांनी पाठवलं. म्हणजे आता तुम्हाला सगळं सांगत नाही. तुम्हाला मागचा व्हिडिओ बघा तुम्ही त्यात मी सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर हा शर्ट त्यांनी कुणालसाठी दिला आहे. आणि हा शर्ट त्याच्या हा मामीने घेतलेला आहे कुणालच्या. हा बारक्या मामीने दिले ना रे. हा बारक्या मामीने दिलाय. हा मोठ्या मामीने. आणि ही पॅन्ट बारक्या मामीने. आणि ही टी शर्ट मोठ्या मामीने दिलेली आहे. ही उडीची टी शर्ट ही त्याला आवडते. असे कपडे. आणि अजून हे शर्ट पीस आणि पॅन्ट पीस आहेत आपल्या वैशाली ताई आहेत ना त्यांनी कुणालच्या बाबांसाठी दिलं हे. तर हे असं सगळं गिफ्ट आलेलं आहे. तर व्हिडिओ संपवायच्या आधी तुम्हाला मी एक गोष्ट सांगते कुणालच्या बाबांची. प्रवास कालचा जो प्रवास होता रात्री खूप खतरनाक प्रवास होता आमचा. तुम्हाला मी सकाळी पण जेव्हा मी स्टार्टिंग केली ना व्हिडिओ तुम्हाला सांगितलं की किती रस्ते वगैरे खराब आहेत. आणि कुणालच्या बाबांनी किती 6 वाजता का ते त्यांनी ड्रायव्हिंग चालू केली. सकाळी 4 वाजता ते उठले होते. त्यांची अपूर्ण झोप. म्हणजे दापोलीला गेलो. दापोलीला पण बघा आतल्या साईडला जावं लागतं त्याच्यामुळे प्रवासाने खूप झाला होता आणि ते खूप थकलेले होते. पण कुणालचं ट्युशन तुम्हाला म्हणाल ना त्याच्यामुळे मग आम्हाला यावं लागलं मग घाईघाईने. नाही तर आम्ही थांबणार होतो. आणि रात्री येईपर्यंत आम्हाला 1:15 झाला. आणि रस्ते इतके खराब. रस्त्याला लाईट नाही. आम्ही प्रचंड घाबरलो होतो. कुणालचे बाबा पण जाम टेन्शनमध्ये होते कारण त्यांचं जागरण झालं होतं. मग त्यांना पण सारखं असं ना झोप बघा कसे होते तसं त्यांना झालं होतं. त्यांना मी म्हणाले की तुम्ही थांबा आपण रस्त्यात थांबूया आणि एक अर्धा पाऊण तास तरी म्हणजे झोप घेऊया. पण अंधारामध्ये रिक्स आहे ते हायवेला वगैरे थांबणं त्याच्यामुळे मग ते नाही म्हणाले. आणि सतत कंटिन्यू त्यांनी मला वाटतं कुणाला किती तास ड्रायव्हिंग केली असेल बाबांनी रे. 6 वाजता सुरुवात केली आणि ते 12 जवळजवळ 18 ते 19 तास त्यांनी कंटिन्यू ड्रायव्हिंग केली. आम्ही जेव्हा दापोलीला गेलो ना तेव्हा पण ते 1 तास आराम करणार होते. तुम्हाला म्हणाले बघा मी मागच्या वेळीमध्ये ते गाडीमध्ये झोपलेत. पण ते जेव्हा झोपायला गेले ना तेव्हा आमची काकी तेवढं तिथे आली. म्हणजे त्या कुठेतरी गेली होती आमची काकी. आणि मग झालं मग त्यांना माहिती पडलं हे आलेत म्हणून. मग त्यांच्या गप्पा चालू झाल्या आणि मग त्यांना अजिबात झोपता नाही आलं. आणि मग नंतरला मग जी आम्ही ड्रायव्हिंग सुरू केली ती डायरेक्ट जेव्हा थांबलो ना 10 वाजता तेव्हा रत्नागिरीला येऊन तेव्हा एक 10 ते 15 मिनटाचा ब्रेक झाला. रस्त्यामध्ये चहासुद्धा नाही की आपण पिऊन फ्रेश होऊ शकतो असं पण नव्हतं. आणि हायवे बघा असतो ना हायवेला लाईट वगैरे काही नाही त्याच्यामुळे जाम टेन्शनमध्ये होतो आम्ही. थांबून रस्त्यावरती चेहरा धुवून पाण्याने वगैरे आणि ते तसं त्यांनी ड्रायव्हिंग केलं. आणि जवळजवळ 18 ते 19 तास ड्रायव्हिंग करणं खूप टफ काम होतं हे. आणि त्यांनी केलं. इतके थकले होते ना. आता ते आज दिवसभर आरामात केला आहे त्यांनी. मी त्यांना सांगितलं अजिबात काय करायचं. आणि दुपारी चांगले डाराडूर झोपले होते. मी पण अजिबात त्यांना काही उठवलं नाही झोपू देत. इतकं म्हणजे मला पण असं कौतुक वाटलं खूप. म्हणजे मी पण त्यांच्या जोडलं जागे होती. मी पण मध्ये मध्ये अशा डुलक्या घेत होती. पण अशी सतत अशी मनामध्ये भीती की समोरून अशा वन वे बघा ट्रॅक असून त्याच्यामुळे सतत मनामध्ये भीती पण होती. असा आमचा कालचा प्रवास खूप खतरनाक होता आणि खूप म्हणजे असं कायमचा लक्षात राहील ना असा हा आमचा कालचा प्रवास होता. आता ह्याच्यापुढे मी तर त्यांना सांगितलं अजिबात प्रवास करायचा नाही. रात्रीचा तर नाहीच करायचा. आणि जर का कुठे लांब जायचं झालं तर सरळ ट्रेननी
मी तर तुम्हाला सगळ्यांना सांगेन की कोकणातले रस्ते सध्या खूप खराब आहेत. जर का तुम्हाला प्रवास करायचा असेल तर तुम्ही सरळ ट्रेननी प्रवास करा. तुम्ही जर का एस टीने लक्झरीने प्रवास करत असाल ना तर हालत खराब होऊन जाते. आज दिवसभर आम्ही आमचे कंबर घेऊन बसलेले आहेत. आता आमचीच हालत इतकी खराब, वयस्कर जी लोक असतील त्यांची काय हालत खराब होते तुम्ही विचार करा. इतके कोकणातले रस्ते ना खराब झालेत. काही नाही, कोणाला काही पडलेले नाही. अर्धे रस्ते चांगले, 1-5 मिनटाचा रस्ता चांगला तर पुढे अर्धा पाऊण तासाचा रस्ता खराब, अशी परिस्थिती आहे कोकणातल्या रस्त्यांची. तर जो अनुभव घेतला आहे ना मी तुमच्याशी, तो शेअर केला आहे मी. खरोखर खूप वाईट अनुभव होता रात्रीचा. आणि कसे आम्ही आमच्या घरी पोहोचले ना ते आम्हालाच माहिती आहे. म्हणजे असं वाटत होतं की आता घरापर्यंत आम्ही पोहोचतोय की नाही, अशी परिस्थिती होती कालची. खूप म्हणून तर त्यांना मी सांगितलं तुम्ही सावकाश ड्रायव्हिंग करा, आपल्याला अजिबात घाई नाही आहे, आपण थांबून जाऊया. आणि मग 1-1:15 आम्ही मग घरी पोचलो. ही परिस्थिती. तर चला आता मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंट करून सांगा. हे जे तुमचे जे शेअर केलं ना शॉपिंग, गिफ्ट वगैरे, ते तुम्हाला कसं वाटलं ते पण मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या ज्या ताई आहेत भांडूपच्या, त्यांचं तर मी नाव नाही घेत, त्यांना माझ्याकडून खूप खूप धन्यवाद बोलते मी. तुम्ही इतकं छान गिफ्ट मला दिल्याबद्दल. सकाळी तसं मी त्यांना कॉल करून सांगितलं पण पुन्हा एकदा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमचे आभार मानते ताई. तर चला मित्रमैत्रिणींनो, बाय बाय सर्वांना.